हे म्हणाले काय की आपण जाऊया त्यांच्याकडे ऑर्डर देऊया मेथीचे लाडू पुरणपोळ्या गेल्या वेळेस हो तुमच्यासाठी उद्या सर्व बनणार आहेत. आणि रात्रीची थंडी कमी आहे. बघा मी हा हलवा घेतोय आता. बाजूला बघितलं काय? अरे बापरे केवढा मोठा आहे बघा. झाकून ठेवला कसा दिसतं ते दाखवायला नको म्हणून. का काजल लगेच ते बघून घ्या. ही आपली आहे चिकन थाली. तर वडे कोंबडी चिकन कोंबडी वडे थाली. त्यामध्ये चिकन कोंबडी वडे चिकन फ्राय आपण ऑमलेट कॉम्प्लिमेंटरी देतो. आम्हाला गिफ्ट आले बघा. इकडे उलटच होतं सर्व. ॲनिव्हर्सरी त्यांच्या नाही गिफ्ट आम्हाला येतात. अरे आम्ही येतो आणि पहिल्या टाइम पण आले होते तेव्हा पण आणि आता पण डबल. आमची एवढी चांगली पैकी पडदाच होते इथे. चांगलं खाणं पिणं मस्त पैकी. सर्वांना नमस्ते. आजचा व्लॉग आपण आजीच्या घरापासून सुरुवात करूया. तुम्हाला इथे दाखवतो बघा. जी आजीने झाडं लावली होती ती बघा कशी दिसते छान. आणि वातावरण बघा. आपलं पाठी घर बघा आणि वरती झाडं बघा एकदम छान. आणि इथे पण थोडी ह्युमिडिटी वाटते. म्हणजे अगदीच गरम पण नाही आणि अगदी थंड पण नाही. चला जाऊया. हे बघा आमच्या टिक्कू नाही आमच्या काजलचा टिक्कू बघा इकडे. केवढा मोठा टिक्कू लावला. केवढा मोठा टिक्कू लावला. हे बघा चुलीवरती सर्व चालू आहे. जाऊया. बाय बाय करा जी. बाय बाय करा. येता मच्छी मार्केटला? नाही नाही नको. तब्येत नाही ना जरा चांगली बाबा. मग डिमार्टला येतं? डिमार्टला नाही आता नाही. दुसरे टाइम कधी बरा वाटला तरी. आणि उद्यापासून आमचे गेस्ट येतात आहेत. हा येऊन मग तुम्ही येता काय? नाही मग बरा घरातला तर ये. या हॅलो बाय बाय. असं दुपार तर छान वाटतं इकडे. पण आता गरमी होते इकडे. गरम आता व्हायला लागलंय. म्हणजे कालपासून जरा वाटतंय. आणि रात्रीची थंडी कमी आहे. आता जास्त नाही. चला आपलं रुटीन वर्क चालू झालेलं आहे. आता आम्ही आलो आहे. आता आम्ही डीमार्ट मध्ये आलो आहे. उद्यापासून आपले गेस्ट आहेत ना तर सर्व आपल्याला आता व्यवस्थित घेऊन ठेवलं पाहिजे. काय आहे काय नाही असं बघायला पाहिजे ना. चला बघा आज पण आमची डीमार्टची शॉपिंग झाली. चला एक एक ठेवताना दाखव. हे सर्व नारळ घेतले 5-6 घेतलेत. तर नंतर घेऊया कारण एकत्र आता परत जास्त एकत्र बुकिंग नाही ना. हे आमच्या बुबूसाठी घेतलं आहे बघा. मोठे मोठे सामान आम्ही पिशवीत नाही भरत ना. हे पोहे हे तांदूळ आता एकत्र घेणार बघा. जसे बुकिंग वाढतील ना एकत्र तसे घेऊन ठेवेल. आता बुकिंग आहे पण 5 दिवस परत गॅप आहे ना. हे काय पिशवी. हे सर्व जनरल शॉपिंग. जर तू गाडी ठेवण्याचा मी रिव्हर्स मारतो का. बघा आम्ही पोचलो. किती वाजता आलो आहे? संध्याकाळच्या 5 वाजता आलो आहे आम्ही फिश मार्केटला. आता बघा काजरे बघ थोडेसे उडले. चल जाऊया. भरपूर बोट्स लागलेत बघा. आज 160 होलसेल रेट. काकीला पण हा बघा हा केवढा मोठा बांगडा आहे बघा. किलो मागे किती बस किलो हे? होते भांडा द्या. बघा मी हा हलवा घेतोय आता. 2 किलो कर. 2 किलो कर. हा भरपूर मोठा आहे गाजर. हाच घेऊया. कशी किलो आहे? एक काम का ताई 2.5 किलो कर सर. कमी नाही काय. बघा इथे हलवा घेतला. हलव्याचे आपल्याला पीस करायचे आहेत. आणि गर्दी बघा किती असते मच्छी घ्यायला. मच्छी मार्केट म्हणजे बोललं तर मच्छी मार्केटच. आणि आता कसे दुपारची वेळ आता लावतात आहे सर्वजण बघ. तो ओला तवला कितीला आता? बघा हा 230.
हे तो ओला तवला कितीला आहे? बाजूला बघितलं काय? अरे बापरे, केवढा मोठा आहे. काय नाव आहे याचं? मोठी आहे ना. अरे मला वाटलं तू अशी ताडपत्री ठेवली आहे काय. चला आता बघा आम्ही इथे काय काय आणलंय. कोलंबी, बांगडे, बोंबील, पापलेट, हलवा आणि आपल्या बाजूला काकींना पण कोलंबी आणली आहे. चल बस, मग किती भरपूर स्पेस आहे बघा. तरी अजून वरती काय काय राहिलं याच्यात भाजीसाठी. चला आता खरं नाशिकची टूर केली नसती ना तर आपल्याला इकडचं पण मला आता महाग वाटलं असतं. आजचे बोंबीलचे रेट होते होलसेलला, म्हणजे जे मासे पकडून बोटमधून आणतात ते कॅरेटमध्ये बघा तुम्हाला दाखवलं जिकडून आम्ही घेतलं. 230 रुपये किलो बोंबील, 230 रुपये किलो झाले बोंबील. आणि तेच विकणारे जे बाजूला विकतात आहेत ते 300 रुपये किलोनी विकतात आहेत. आणि म्हणून परवा आम्ही नाशिकला घेतले होते ते 400 रुपये किलोनी होते. मग त्यांना तर 100 रुपये हवेच ना, एवढ्या लांब जाणार आणि ते कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवणार. आणि आता कसं गरमी स्टार्ट होते आता, हो मग मच्छी अजून वाढते, भाव मच्छीचा अजून वाढतो. हा तरी पण मी आता जाताना एक डायलॉग काय बोललो सांग, लक्षात आहे? जाऊ दे आपण आपल्या गेस्टला खुश करूया, खायला देऊन खुश करूया बोललो. नाही या तुम्हाला आम्ही मच्छी चांगली देऊ, आम्ही स्वस्तात घेऊ आणि तुम्हाला पण स्वस्तात देऊ. घ्या, जास्त रेट वाढवत नाही आणि तुम्हाला ताजे देऊ. असे आणून थोडे पण आणू, पण तुमच्यासाठी चांगले आणू. व्हरायटीमध्ये बघा बांगडे, बोंबील. मेनमध्ये काय आहे, पापलेट हलवा मेन आहे. सायडरमध्ये बांगडा, बोंबील आणि कोलंबी आपली कॉमन. सुरमई का नाही घेतली ना, कारण सर्वांकडे नव्हती आणि मोजके जणांकडे होती, म्हणजे ती जुनी होती आणि मोठी होती पण ती पण जुनी होती, म्हणून सुरमई घेतली नाही. आणि बाकी सर्व घेतला. उद्या चिकन थाली पण आहे आणि फिश थाली पण आहे. चला, गाडी आहे म्हणून इकडे आहे, नाही तर आता गरमी झाली असती आम्हाला. आता जरा भाजी घेऊ आपण, कोथिंबीर घ्यायची आहे. बाकी काय स्वस्त होऊ नको हो, मला वाटलं लिंबू तरी स्वस्त होतील. दाखव किती रुपयाचे किती लिंबू दिले. सोन्याचे झालेत म्हणून आतमध्ये ठेवायला लागलेत बघा. 20ला 3. काजलला पकवलं, एवढे छोटे छोटे होते ते 10ला 2. पकवलं उठतो आता. काजलला पकवलं. तू मला मार्केटला तिकडे घेऊन नाही गेलास भाजीच्या? जा आता. अरे स्ट्रेट टाकतोय ना, रिव्हर्स घेईल. एक सामान जायचं फिरायला आता. कोलंबी द्यायला जाऊ. पेट्रोलचे 40 रुपये, पेट्रोलचे किती 200 रुपये झाल्या. कोलंबी कितीची काजल ती? ही स्वस्त पडली ना आपल्याला, 160 रुपये किलो आणि दुसरीकडे 220 रुपये किलो होती. बालू, सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आता मी तुम्हाला इकडचं सकाळचं वातावरण दाखवतो बघा. आता वाजले आहेत सकाळचे 8. आणि इथे आपले गेस्ट सुद्धा आले आहेत आणि आता आपण जातो आहे त्यांच्यासाठी चहा बनवायला. तर वातावरण बघा भरपूर सुंदर आहे, मस्त वाटतंय. आणि आता इथे पिशवीत बघा मी काय नेलं होतं. एक तर मी आपले असे साधे पाण्याचे बॉटल्स नेतो आणि त्यासोबत एक जोडीला एक बिस्लरी पण नेतो, म्हणजे ज्यांना जे पाहिजे ते घेतात. आणि इथे आपलं रूम फ्रेशनर पण आपण नेतो. तुमच्यावर मारू ना रूम फ्रेशनर. आणि इथे बघा काल जे आपलं डीमार्टमधून सामान जे आणलं होतं तसंच इथे ठेवलेलं आहे. आणि आपण आपल्या हेल्पसाठी आपले स्टाफ मेंबर बोलवले आहेत, ते येतील. पण वाजले किती बघा, सकाळचे 8:30 वाजलेत. आता मी पटकन इथे चाय बनवून घेतो.
बघा सर्वांनी गरम गरम चहा प्यायला आहे. आणि तुम्हाला परत सांगतो, आज जे गेस्ट आले ते 1 मार्चलाच, आज 1 मार्च आहे, ते 2 मार्च 3 मार्च यांची बुकिंग घेतली होती. आणि ह्याच डेटला ते लास्ट इयर पण आले होते. आणि मला वाटतं साक्षीताईचं पण, म्हणजे आता तिला बरोबर 1 वर्ष झाले, बरोबर 1 मार्चला आले होते लास्ट टाइम. म्हणजे हे गेस्ट पहिले गेस्ट होते तुझ्यासाठी. ओके हां, आता हे आपले 3 चहा चालले बघा. इथे चहा पण कस्टमाइज होते, पण अगोदर सांगितलं पाहिजे त्यांनी, चहा व्यवस्थित सांगितले पण साखर जरा कमी सांगितली. तर आपले नको, वेगळी नको, आल्याची चहा आहे आपली, मस्त आहे बघा. आलं बिलं मी टाकलं आहे व्यवस्थित, पण चहा पण आपली एकदम मस्त. तरी आपली गेली चहा बाहेर. ओके. आणि त्यासोबतच मला तुम्हाला सांगायचं आहे, आता त्यांना नाश्त्याला पाहिजे घावणे चटणी. आमच्याकडे फेमस 2 वस्तू आहेत, घावणे चटणी आणि दही साबुदाणा वडा. पण आपण 1-1 दिवस ऑल्टरनेट ठेवणार, म्हणजे कसं आम्हाला वाढायला पण सोपं होणार. तर आता आपल्याला घावणे चटणीची तयारी करायची, म्हणजे साक्षीताई करेल. आणि त्यासोबतच आता तुम्ही काय करणार आहे, आपलं एडिटिंगचं काम. त्यासोबतच मी आता ह्यांना हे 2nd सिलेंडर जो आपला आहे ते लावून देतो. काय दिली चहा? हां, ह्यांची ॲनिव्हर्सरी होती, आता पण त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. 2 मार्चला ॲनिव्हर्सरी केली होती, मला वाटतं तू होती तेव्हा. रात्री उशिरा त्यांचं ना त्यांनी हां बरोबर, घागरा ते घातलं होतं बघा. आपल्या सर्व स्टाफ मेंबरला पण सर्व माहिती असतं. इथे बघा आमच्याकडे सिलेंडर लावायचं काम लेडीज नाही करत, साक्षीताईला पण येत नाही. येतं काय? खाज्याला पण येत नाही. येतं खाज्या? इथे बघा आपले घावणे बनतात आहेत. आणि 2 तवे आम्ही ठेवलेत, म्हणजे कसे पटापट होतात ना ते. इथे आपला घावणा तिथे एक रेडी होतो. आणि आता इथे बघा इकडे असे घावणे होतात आहेत. भरपूर दिवसांनी तुम्हाला इकडे घावणे दिसतील. आणि इकडे आपली चटणी पण रेडी आहे बघा. तुम्हाला इकडे मी दाखवतो बघा. सुरुवातीचा घावणा असा सुद्धा होतो. तर हा मी घावणा पुढे देणार नाही. हा जरा वरती काढून दाखव जरा तुझ्या हाताने. त्याच्या लेअरमध्ये आणि ह्याच्या लेअरमध्ये जरा फरक बघा. हा कसं सुरुवातीचा जरा जाड झाला आहे, पण आम्ही हा देणार नाही. आणि हा घावणा बरोबर झाला आहे बघा. म्हणजे जे व्यवस्थित होतात ना तेच आता यापुढे व्यवस्थित होणार सर्व. आणि एकदम व्यवस्थित जाडजूड आहे. 2 खाल्ले तरी पोट भरतील. ते जरा इकडे, हां ते जरा तिकडे कर. तिकडे बघा आपले घावण्याची प्लेट रेडी होते आहे. तर घावणे आज पांढरे घावणे झाले सर्व. पांढरी चटणी, पांढरे घावणे, वा. त्यांना 3 प्लेट हवे आहेत. ह्याच्यानीच पोट भरेल वाटतं. त्याच्याने किती हेवी घावणे आहेत बघा. असे एवढे हेवी पण नसतात कधी कधी. गरम आहे, एकदम गरम आहे. चला या ते घावण्याची प्लेट आपली वरती जाऊ द्या. तर अशा प्रकारे हां बंद करा. त्यांना लागले तर मग सांगायला बोला. हे 3 प्लेट घावणे वरती चालले. जर तुम्ही इथे येत आहे तर मी तुम्हाला एक सांगतो, जर तुम्हाला ऑथेंटिक पाहिजे असेल रत्नागिरी कोकणचं आणि पोट भरायचं पण पाहिजे असेल तर हे घावण्याचे प्लेट तुम्ही 1 प्लेट पण खाल्लात ना आणि 2 प्लेट खाल्ला तर तुम्ही जेवणार पण, एवढं मी सांगतो तुम्हाला. किंवा बाहेर जायचं असेल तर आम्ही हे रिकमेंड करतो, ट्रिपला जायचं असेल तर. हां बरोबर आहे, जाऊ दे असंच. येस थांब, ही चटणी आतमध्ये ठेव. ही पण चटणी आतमध्ये ठेव. आता जाग. येस ओके. तर आपले हे घावणे चालले वरती. आपले 3 गेस्ट आहेत गोल्डन रूममध्ये. नसेल तर उघडं करतो चल. आणि इथे बघा साईड बाय साईड माझी एडिटिंग पण चालू आहे. आहे उघडं? ओके चला. त्यांना अजून लागले की विचार. चल जाऊ द्या. अशा प्रकारे आपल्या इकडे जे रेग्युलर रुटीन आहे ते आपलं चालूच आहे. पोहे बनवणं बोलतात ना एक इझी काम आहे कम्पेअर्ड घावणे. आता 2-3 प्लेट गेले म्हणजे 6 पीस वरती गेले. 6 पीस पैकी आता किती डॅमेज आहे ते तुम्हाला इथे दाखवतो बघा. म्हणजे रिॲलिटी बघा. तर इथे हा पण वरती पाठवला बघा. एक डॅमेज, 2 आणि 3 म्हणजे असं होतं. 1, 2, 3 असे आपले म्हणजे बोलतात ना जे मी स्पेशली वरती पाठवत नाही कारण त्याची क्वालिटी एवढी मला वाटत नाही की तुम्ही खाल्लं पाहिजे. जे चांगले आहेत तेच आम्ही पाठवतो. आणि जरी ऑर्डर दिला तरी आम्हाला एवढं एक्स्ट्रा बनवायला लागतं कारण त्यामध्ये आम्ही सुद्धा खायला असतो. तर आलात की तुम्ही या आमच्याकडे खायला घावणे चटणी. आणि चटणीची क्वालिटी पण दाखवतो. आपण जसं घरगुती चांगलं बनवतो तशीच एकदम व्यवस्थित आणि घट्टपणा बघा आणि फ्रेश.
हॅलो. 11:15 येऊ शकता तुम्ही? 11:15 हां, त्यांना कुठे जायचं आहे? इकडेच कुठच्या तरी डोळ्याच्या डॉक्टरकडे जायचं आहे. तुम्ही फ्री आहात काय? ठीक आहे. बघा आपले असे कोऑर्डिनेशनचे सर्व काम चालू झालेले आहेत. कुठे कुठे गेस्टला जायचं आहे कसं. आणि सकाळचा आपला नाश्ता आज बघा एकदम व्यवस्थित. घावणे चटणी गेस्टला भरपूर आवडले. तू खाल्लीस काय? खाते आता. जा, तू आणल्याशिवाय मी खाणार नाही. मी इथेच ठेवलेत बघ. तू ये आणि मगच मी खाईल. आणि आपली बुबू बघा कशी झोपली. साक्षी ताईने खाल्ला काय? घे खायला, घे तिला पण खायला घे. आणि आता मला आणायला जायचं आहे चिकन, कारण आता आपली कोंबडी वडे थाली आहे. 3 चिकन कोंबडी वडे थाली ऑर्डर आहे. चला सर्वांनी येता का चिकन आणायला? चिकन भाजी बिजी आणायची सर्वांनी. चला, गाडी 4 जागा आहेत अजून. तर आता इकडे बघा, आता थोड्याच वेळाने आपण चिकनवाल्याच्या दुकानात पोहोचू. तर मी काय करतो, जाता जाता त्यांना ऑर्डर देऊन ठेवतो. बघा तुम्हाला इकडे दाखवतो. 1 किलो नेट चिकन कापून ठेवा ना. 1 किलो कापून ठेवा, मी आलो. बघा अशी आपण ऑर्डर देऊन ठेवली की आपण भाजी घेऊन येऊपर्यंत ना ते कापून ठेवतात. लिस्ट बघा. कोथिंबीर, बीट, टोमॅटो, आला, लाल माठ, लिंबू, गवार, बटाटा. इकडे आपलं चिकन 290 नेट झालं. वा, भरपूर वाढलं. चला आता तुम्हाला सांगतो, लास्ट इयर सेम डे 1 मार्च 2023ला आय गेस मी ह्यांच्याकडनं चिकन नेट 190 रुपयाला घेतलं होतं. आणि तेव्हा कोंबडी 120, 130, 140 अशी होती. तर आज 190चे 1 वर्षानंतर 290 झाले बघ. तर हे मी तुम्हाला डिफरन्स सांगू शकतो इयरचा, गेल्या वर्षीचा आणि या वर्षीचा. गाडी आणि काकडी आणि ही पार्किंग चांगली वाटली मला. पटकन आपल्या आतमध्ये येते. हे घे, तुझ्यापुरती हे घे. चिची काजाला चिची आवडते ना. ते बघा आपलं रेग्युलर जसं एडिटिंगचं काम आहे ते सुरू आहे. आणि आतमध्ये चिकन थालीची प्रिपरेशन कुठपट गेली ना ती तुम्हाला दाखवतो. बघा या बघा, मनातल्या मनात चिकनचा आवाज काढला की साक्षी त्याला आवाज होतो बाहेर. इथे लसूण भरपूर लागतं आम्हाला. हे आम्ही मुंबईची लसूण घेऊन आलोय. काय काजल? बदलापूरची. वा, स्पेसिफिक. ते पण शनिवारचे बाजार आहे. 300 रुपये किलो. जाड आहे. दाखव. याला चव जास्त असणार. हो, बदलापूरची आहे ना ती. बघा झाकून ठेवला. कसा दिसतं ते दाखवायला नको म्हणून. का काजल लगेच शिजायला नको. थोडी खाल्ल्यात बघा चिकनची, ती पण एवढी बारकी बारकी कापून आणलेली. बघा 3च पोळी चिकनची खाल्लेत. कशाला साठी? पाहुणे जेवलेच नाही ना अजून. आलेत ना, बाहेर फिरायला गेलेत ते. जाऊ दे, डॉक्टरकडे गेलेत ना. किती वाजले? 3:50 झाले. 4 वाजता आले. आपल्या कोणतेच पाहुणे आलेले नाही जेवायला. आता एक पाहुणे आले स्टेशनला, तर त्यांना आपल्याला पिकअप करायला जायचं आहे. तेव्हापर्यंत तू असेच फुगवून ठेव बसून बसून. हा, थापून नाही, फुगवून ठेव. चला आपण जाऊया पिकअपला. काय बोलते का अजून? आले मेसेज आले. आम्ही उतरलो बोलतो, तर आलो बोलतो. हां, बुकिंगचा मोबाईल घेतला. हो घेतला. चला आता बघा, जे व्यक्ती येतात आहेत ते एकटेच येतात आहेत आणि त्यांचा बर्थडे आहे. म्हणजे आपले जे गेस्ट आहेत ना, त्यांचा बर्थडे आहे काजल. आणि हे मला कसं माहिती पडलं माहिती आहे काय? त्यांच्या मुलीने मला कॉन्टॅक्ट केला की आज त्यांची बुकिंग आहे ना, त्यांचा बर्थडे आहे, तर त्यांच्यासाठी केक बिक तुम्ही आणा म्हणजे, आणि जे काय पेमेंट होईल ते मी करेल. तर मी आता जी रिक्षा आपली गेली आहे गोल्डनवाल्यांना घेऊन, त्यांना केक आणायला सांगितलं. त्यांना केक आणायला दिलेत पैसे मी.
आणि आता ते येतात तर त्यांना आपण विचारूया की त्यांना ब्लॉग चालतो का. ब्लॉग चालत असेल तर गाडीमध्ये त्यांना हॅपी बर्थडे करूया, ते पण शॉक होतील. ऍक्च्युली केक आला असता ना लवकर, अजून ते आले नाहीत ना गोल्डन. केक आला असता तर आल्या त्यांचा केक कापला असता आपण. बघूया. आला त्यांचा फोन आला बघा, त्यांचा फोन आला. काय झालं आमचा रिक्षावाला ना तो त्यांना घ्यायला गेला ना, गोल्डनवाले आहेत ना त्यांना डॉक्टरकडे त्यांना घ्यायला गेला ना. इथे आपली कढी बनलेली आहे. आपण चिकन थालीमध्ये कढी बनवतो ना, तिकडे आपलं चिकन वाढलं जात आहे. चिकन थाली रेडी होत तरी चिकन मस्त ना. वा वा वा. चला, आणि कोंबडी वडे पण आम्ही थापून ठेवलेले आहेत, म्हणजे जशी येतील तसं. बघा दुपारचं जेवण झालं, बाहेर गेले होते ना पाहुणे. हा, आणि आम्ही हॉटेल सारखं नाही. तुम्ही जर ऑर्डर दिलेली आहे तर आम्ही तुम्हाला वाढणार गरम गरम. तुम्ही 4ला जा जेव्हा, नाही तर रात्री 10ला जेव्हा दुपारचं, पण वाढणार आम्ही, कारण आम्ही पण भरून ठेवलेलं असतं. बरोबर. चला, इकडे सर्व प्रिपरेशन चालू आहे बघा. आज आमच्याकडे 2 स्टाफ मेंबर. चिकन सर्व होताना प्लेटमध्ये ते बघा, एकदम छान वाटतं. हा, पोळी दे, पोळी दे. आले पोळी. काय आलं, चटका लागला. एकदम छान. असे 3 प्लेट भरून भरून वाढ. इकडे आपले चिकन फ्राय पण होत होते. फोडी वरती द्या, नंतर ग्रेव्ही दे का. पहिले फोडी टाक. अशी फोडी टाकायचं. आणि आमचे या वहिनीचा आज नॉनव्हेज खाणार नाही ना. काय हो, तोंड फुगून बसलाय. कॉमेडी केली. चला, इकडे आपले वडे होतात बघा. महिनाभर तुम्ही थालीच बघितली नसाल ना, तर इथे बघून घ्या. ही आपली आहे चिकन थाली. तर वडे चिकन कोंबडी वडे थाली, त्यामध्ये चिकन कोंबडी वडे, चिकन फ्राय, आपण ऑमलेट कॉम्प्लिमेंटरी देतो, कढी, भात, सॅलड, सोलकढी. ती आपली थाली बघा. एक माणसाला भरपूर सफिशियंट आहे. एक माणसाचं पोट भरेल का हो? भरेल ना, एकदम व्यवस्थित. आणि ही पण बघा रेडी आहे. ह्याच्यात फक्त आपले आता वडे राहिले आहेत बघा. इकडे वडे बनतात आणि थापलेले पण आहेत. चला, जसं काय एक्स्ट्रा लागतं तसं आपण देऊया. दुपारची वेळे वातावरण एकदम छान आहे, मस्त. ते का बालू, वाळू आणि आमची काळू. हे बघा सर्व इकडे ते असं हे सोडून जातात, निशान. आणि आम्ही बघा बरं संध्याकाळच्या इकडे इव्हनिंगला वॉक करायला आलो. वॉकिंग आलो. संध्याकाळचे 6 वाजले. 6. आणि काय दरवेळी असे मोठे मोठे होत चालले. आता जरा वरती कलर पण तिथं चेंज होत चालला ना. हे फोटो काढण्यासाठी वन ऑफ द बेस्ट मला वाटतं झाड वाटतं हे. काल काढला ना मी. एकदम छान. आता अजून बघितलं ना, आता रत्नागिरीच्या जेव्हा तू गल्ली गल्लीमध्ये फिरशील ना, तर पुढे पुढे तर पूर्ण आंबे असतात. इथे बघा हा ड्रम मी कशासाठी भरून ठेवला माहिती काय? या 2 माडासाठी. त्यांना जर आपलं पाणी येतोच, या दोघांना कधी कधी पोचत नाही ना. घेतलं पाणी एवढं पण घातलं ना दिवसाला तरी सफिशियंट आहे त्यांना. हो. तुम्हाला बघा रात्रीच्या जेवणाची तयारी दाखवतो. इकडे ही हलवा आणि 2 बांगडे. बघा इथे आपले गेस्ट आले आहेत. आणि हे गेस्ट आता फर्स्ट टाइम नाही आलेत, हे आपले गेस्ट सेकंड टाइम आलेत. आणि लास्ट टाइम पण तुम्ही आला होता, तुमची ॲनिव्हर्सरी आपण सेलिब्रेट केली होती इथे. आणि मी तुम्हाला बरोबर त्याच डेटला, लास्ट इयर पण 1 मार्च 2 मार्च तुम्ही बुकिंग केली होती. यावर्षी पण 1 मार्च 2 मार्च, कारण 2 मार्च यांची ॲनिव्हर्सरी आहे. आणि आपण लास्ट टाइम पण ह्यांना म्हणालो होतो की तुम्हाला जर पाहिजे असेल तर गोल्डन रूम हा फक्त तुमच्यासाठी बुक असेल. वा, आता पण आलेत बघा. आणि पूर्ण बॅग घेऊन नाही तर गिफ्ट घेऊन आले तिथे. ॲनिव्हर्सरी ह्यांची आणि गिफ्ट आपल्याला देतात. ठरवलं होतं की 1 महिन्यापूर्वीच ठरवलं की जायचं आहे, तर त्याच्यामुळे मग बुकिंग केलं 1 तारखेचं. नाहीतर म्हटलं मग फुल झालं तर मग मिळणार नाही ना. बरोबर. हे आमच्यातर्फे या काजलला. वा, काजलची मजा आहे. थँक्यू. आणि तुम्हाला एक दाखवतो बघा. आज 1 मार्च आहे,
तरी इथे आम्ही एक केक दिसतो तुम्हाला बघा, दुसरी एक पार्टी झाली. दुसरी एक पार्टी आहे. ती पार्टी आमच्या कॅमेऱ्याच्या पाठी बसलेल्या आहेत, त्यांना आम्ही दाखवू नाही शकत. त्यांचा आम्ही आता बर्थडे केला बघा, आणि ते पण बर्थडे त्यांच्या मुलींनी केक पाठवला इथे, त्यांचा आपण केला बघा. ज्यांना आपण परमिशन घेऊनच आपण व्हिडिओ करतो ना, तर अशी सेलिब्रेशन पण आम्ही करतो बघा, की त्यांच्यासाठी आम्ही बर्थडे केक इथे कापला आणि त्यांना माहितीच नव्हतं. हो, सरप्राईज होतं त्यांच्यासाठी. आणि इथे माझ्यासाठी पण गिफ्ट आलंय. पकडत होतो कॅमेरा. हे बघा आता घ्या. आता हे हा, जरा. नाही पप्पूसाठी खास. वा गिफ्ट. चला आम्ही हे सर्व आता तुम्हाला ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही ओपन करून दाखवतो. आम्हाला गिफ्ट आले बघा, इकडे उलटच होतं सर्व. अॅनिव्हर्सरी त्यांच्या नाही गिफ्ट आम्हाला येतात. अरे आम्ही येतो आणि पहिल्या टाइम पण आले होते तेव्हा पण आणि आता पण डबल. आमची एवढी चांगली पैकी पडदास्त होते इथे, चांगलं खाणं पिणं मस्त पैकी. म्हणजे आम्हाला असं वाटतं काहीतरी चांगल्यापैकी घेऊन जावं तुमच्यासाठी. तर आम्ही अगोदरपासून ठरवून ठेवते की काहीतरी नेऊया. हे पप्पूला, हे हिला, हे ताईला. आमच्यासाठी हे एक्झाम्पल सेट करतात इथे की रिपीट बघा, रिपीट चेहरे तुम्हाला इथे दिसतात आहेत. याचा अर्थ काय की त्यांनाही आवडते आपली सर्व्हिस आणि त्यांना इकडे छान वाटतंय. हे तुम्ही ना, हे तुमच्या गिफ्टपेक्षा तुम्ही जे डबल आलात ना, हेच एक मोठं गिफ्ट आमच्या होमस्टेला दिलं. तुम्ही एक एक्झाम्पल सेट केलं ना की आपल्या व्यक्ती परत येऊ शकतात इथे. हे छान वाटलं. आता याच्यानंतर पण आम्ही आता आमची फॅमिली पिकनिक पण अशी घेऊन येऊ. सर्व भावंड, बहिणी, त्यांची मुलं वगैरे. आता बघा 1 मार्च आहे, उद्या 2 मार्च आहे, तर उद्या ढोल ताशे पथक सर्व बोलवले आपल्याला. उद्या नाचायचं. आज हळदी आहे. आज हळदी आहे. वडे, चिकन. आज त्यांनी चिकन थाली खाल्ली. आणखीन आपण सगळे संध्याकाळी फिश थाली. लास्ट टाइमचे ना ते व्यक्ती पण आठवतात, पण कोणकोणते आम्ही बोलतो ना की आपण त्यांचं अॅनिव्हर्सरी केली होती, ते आले होते. तर कोण कोण म्हणतात हा ते घागरा घातलेले त्यांनी, म्हणजे कपडे पण नोटीस करतात हा माणसं. हां, तर यावेळी आपण नाचायचं आहे चांगलं. तुम्ही फर्स्ट टाइम नाचला होता लास्ट टाइम. हो, मी फर्स्ट टाइम नाचली होती. आता आमचं आता सेकंड वेळेला आता मी आलो नाही. आता प्रॅक्टिस तयारी करून आलेत वाटतं. कारण त्या दिवशी आम्ही गेल्या वेळेला काही गाणी बिणी काही बसवली नव्हती, यावेळेला आम्ही बसवली. आणि आता आमचं एक फॅमिली गेट टुगेदर झाला ना घरी तिकडे, तर तेव्हा पण मग काही गाणी घेतली. तर त्याच्यामधलं 1-2 गाणी आम्ही सिलेक्ट केली आणि सर्व बसवली. आणि लास्ट टाइम कसे 3 आले होते, तर या टायमाला 2च आलात का तुम्ही? नाही, आम्ही 3 जण आलोय. ते उद्या येते. आज कसं फिश जास्त झाली आहे. उलट लास्ट टाइम तुमच्या मुलाचं ते रिव्ह्यू होतं ना, ते भरपूर आवडलं होतं. हा, ते उद्या तुमच्या समोर येतील. आज जरा हळदी आहे ना, जास्त हळद लागले त्यांना. ठीक आहे, भरपूर छान वाटलं. हे म्हणाले काय की आपण जाऊया त्यांच्याकडे, ऑर्डर देऊया मेथीचे लाडू, पुरणपोळ्या. गेल्या वेळेचं हो, तुमच्यासाठी उद्या सर्व बनणार आहेत. आमरस पण घेऊन जायचंय आम्हाला. सगळं आधी बुकिंग करून मी अगोदरच पाठवलं सर्व अवेलेबल होईल तुम्हाला, की हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजेत. काजू बिजू पण ते चांगले होते ना, ओले काजू. आणि मी वेटिंगवरच होतो. मी बोललो तुम्हाला लक्षात आहे की नाही, तुम्ही बुकिंग करणार आहे की नाही. तुम्ही जर बुकिंग नाही केली असती ना 1 मार्च आणि 2 मार्चची, तर आम्ही 15 मार्च नंतर ओपन करणार होतो. ते आमच्यासाठी खास केलं. कारण आम्हाला पण छान वाटलं की ते एवढ्या आवडीने येतात आपल्याकडे गेस्ट, तर आपली पण रिस्पॉन्सिबिलिटी बनते की आपण त्यांना चांगली सर्व्हिस द्यावी. तुम्ही आता पण या आणि दर तुमचे येणारे सर्व वर्ष तुम्ही इथे सेलिब्रेट करा. हां, आता 3rd सीझनला तर आम्ही तुम्हाला कॉल करून बोलवणार. हां, चला इकडे बघा. आजचा ब्लॉग मी ते एंड करतो. आता वाजले किती, आज जरा लेट झालं, 12 वाजले. आपल्याकडे जे स्टाफ मेंबर कामाला त्यांना आता मी सोडायला जातोय. रेडी आहे का तुम्ही? चला बसा. बाय बाय. उघडला काय? चला.